कुडाळ शहरातील मुख्य बाजारपेठेत धोकादायक बनलेले आणि गंजलेले विद्युत खांब अखेर महावितरणच्या माध्यमातून बदलण्यात आले आहेत। यामुळे संभाव्य मोठी दुर्घटना टळली असून व्यापारी आणि नागरिकांनी या कामाबद्दल समाधान व्यक्त केले आहे। गेल्या काही दिवसांपासून शिवसेना पक्षानं कुडाळ शहरातील विद्युत समस्यांबाबत महावितरणकडे सातत्याने पाठपुरावा केला होता। या भेटीदरम्यान विविध समस्यांवर चर्चा झाली होती, ज्याला महावितरणने सकारात्मक प्रतिसाद दिला। या पाठपुराव्याचा भाग म्हणून कुडाळ शहरात धोकादायक खांब बदलणं, सेफ्टी बॉक्स बसवणं आणि इतर महत्त्वाची दुरुस्तीची कामं हाती घेण्यात आली आहेत।